निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा। कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य। श्रावण विशेष, जाऊ देवाची आगावा। नमस्कार, कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हच्या जाऊ देवाची आगावा या विशेष कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय। आज आपण आलोय सावंतवाडी शहराचं वैभव असणाऱ्या नरेंद्र डोंगरावरील या नरेंद्राच्या मारुतीला। शनिवारच्या श्रावणी शनिवारी नेहमीच इथे मोठा उत्साह असतो। जागृत मारुती म्हणून या देवस्थानाची ख्याती आहे। जाणून घेऊया या देवस्थानाची आख्यायिका। नरेंद्रावरच्या या हनुमंताचे सेवेकरी असणारे आणि या सावंतवाडी नगरीचे माजी नगरसेवक सुरेंद्रजी बांदेकर आपल्यासोबत आहे। नेहमीच दर शनिवारी आणि दररोजच मारुतीच्या सेवेसाठी ते असतील किंवा इथले रवी बांदेकर, ज्ञानू बांदेकर ही सगळीच मंडळी, बांदेकर अख्खं कुटुंब या ठिकाणी मारुतीच्या सेवेत असतं। काय सांगाल या देवस्थानाबद्दल? कारण आम्ही ऐकून आहोत की फुकेरीचा हनुमंत हा सावंतवाडीच्या या नरेंद्र डोंगरावर आला आणि त्याच्यानंतर एक जागृत देवस्थान म्हणून या देवस्थानाकडे पाहिलं जातं। काय सांगाल? नमस्कार, जय हनुमान। उडाला उडाला कपित उडाला, समुद्र उलटोनी लंकेशी गेला, लंकेशी जाऊनी विचार केला, नमस्कार माझा तया मारुती राया। सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या या सुंदर नगरीत सावंतवाडीत हा जो डोंगर दिसतोय तो नरेंद्र डोंगर आणि त्याच्या मुकुटात नरेंद्र डोंगर जणू हा मुकुटच आहे सावंतवाडीचा आणि त्या मुकुटात वसलेला हा मारुती राया, आमचा जागृत मारुती राया। ह्याची ख्याती वेळोवेळी भक्तगणांनी घेतलेली आहे आणि आपल्या माध्यमातून ती लोकांपर्यंत पोचलेली आहे। ज्या सावंतवाडीचं राज्य राम राज्य म्हणून ज्या राजाने केले खेम सावंतांनी, त्या राजकालपासून ते आजपर्यंत आणि ह्याच्या पुढे जोपर्यंत सूर्यचंद्र असेपर्यंत मारुतीरायांचं वास्तव्य जे चिरंजीव आहेत त्याची भक्ती केल्याने जे फळ मिळतं ते लोक अनुभवत आहेत। फुकेरीसारख्या गावात हनुमंतगड, ज्या गडावरून राजघराणं आलं, जिकडून पाटेकर महाराज, उपरलकर महाराज तसेच मारुतीराया आलेले आहेत आणि जे आमचे पूर्वज तिकडे होते ती सेवा इकडे करून मारुतीराया घेत आहेत। सावंतवाडीत जवळजवळ 24 ते 28 मारुतीरायांची स्थानं आहेत। त्यातला हा मुकुटमणी असं मानायला काही हरकत नाही। ही मामा माटेकरांची जागा। मामा माटेकरांचं मोठं योगदान आणि वानर सेना जी होती त्यावेळी जवळजवळ 50 वर्षापूर्वी तुकाराम शांताराम बांदेकर, मामा माटेकर आणि ते वानर सेना जी तत्कालीन होती आणि आजपर्यंत जी आहेत त्यांचं योगदान, सावंतवाडीकरांचं योगदान आणि इतर सर्व लोकांचं योगदान जे आहे ते आजचं मारुती स्थान हे भयंकर जागृत स्थान आहे। मारुतीरायांचे स्थान हे केकदी वनात जसं होतं तसं केकदी वनातच होतं आणि हळूहळू करत हे पाण्याचा जो झरा आहे तो 12 माही वाहणारा पाण्याचा झरा आणि ह्या झऱ्यामुळे
आणि ह्या पाण्याच्या चवीमुळे जे पावित्र्य इकडे निर्माण झालेले आहे ते शब्दात बोलू शकत नाही आम्ही. मारुतीराय खरोखर जागृत आहे, प्रत्येकाला प्रचिती आहे. आणि ह्या मारुतीरायाच्या सेवेत मारुतीरायाने आम्हासारख्या एक सामान्य सेवेकरींच्या सेवेकरांना ठेवून घेतलंय आणि करून घेत आहेत सेवा. हेच मोठं आमचं भाग्य आहे. मुळात मारुतीरायांचं जे वास्तव्य इकडे आहे प्रत्येक जण अनुभवते. दर श्रावण शनिवारी इकडे महाप्रसाद होतोय. हनुमान जयंतीला तर महाप्रसाद होतोच. सकाळपासून जन्मोत्सवानंतर महापूजानंतर महाप्रसाद झाल्यानंतर आरती, भजन, आरती, कीर्तन, जे कार्यक्रम जे आहेत, तीर्थप्रसाद, हे रात्री जवळजवळ 12-1 पर्यंत हा कार्यक्रम चालतो. आणि आपल्या माध्यमातून खरोखर मी सांगू इच्छितो की आपण जी सेवा करत आहात ती लोकांसाठी, जे यांना इथपर्यंत पोचता येत नाही, ते घर बसल्या ती सेवा मारुतीरायांचं दर्शन घेत आहेत. मारुतीराय भयंकर जागृत आहेत. आमचे घरगुती अनुभव आहेतच. देश विदेशातून पण लोकांनी फोन करून प्रत्यक्ष येऊन ते आपले नवस फेडतात. इकडे नवस जे आहेत ते कसं, सेवा मी अमुक करीन, मी झाडलोट करीन, मी जेवणासाठी काहीतरी मदत करीन, ह्या दृष्टीने प्रत्येक जण प्रेमभावाने ही सेवा करत आहे. हे सेवकरी जे आहेत इकडे कोणचं मास्टरी काहीच नाही, मारुतीरायच मास्टर आमचा. जी सेवा जी काय करायची आहे ती मारुतीराय करून घेतोय आमच्याकडून. इकडेतील भक्तगण श्रद्धेभावाने ही सेवा स्वीकार करतात आणि त्याचं फळ त्यांना मिळते. नक्कीच हा मारुती आहे, हा हाकेला धावणाराच आहे. आणि अनेक अनुभव तुम्ही सांगितले देश विदेशातलेच आहेत, पण एक तुमचा अनुभव काय आहे जो तुम्ही सांगू शकाल? माझा घरगुती अनुभव जर सांगायचा झाला म्हणजे हा 88-89च्या दरम्यानचा अनुभव आहे. साक्षात मारुतीराया आमच्या कुटुंबासाठी जे धावून आले ते कधीच विसरू शकत नाही आम्ही. मी ग्रॅज्युएशनला होतो, हनुमान जयंती होती. आमचे वडील बंधू सागर तुकाराम बांदेकर हे आंतरराष्ट्रीय कबड्डीपट्टू, हे कर्नाटकमधून खेळायचे, तेव्हा HLच्या टीममधून खेळायचे. आणि त्यांची जी टीम होती ती दिल्लीला जायचं होतं, मॅच होती त्यांची. आणि जाताना ट्रेन ॲक्सिडेंट जो झाला झाशीमध्ये ट्रेन ॲक्सिडेंट झाला. सगळे खेळाडू बसलेले होते आणि यांना अचानक मारुतीरायांनी जागृती केली. दुपारचा वेळ होता, जागृती केली, चल उठ. हे उठले तिकडनं, काही कारण नव्हतं, जस्ट उठले, चला आंघोळ करून येऊया. आंघोळीसाठी म्हणून ते उठले तिकडे. तर एक मारुतीरायांसारखाच कोणतरी माणूस, त्यांना मारुतीरायांच्या रूपातला मानवी माणूस तिकडे आला. तो मला मुंदे होगो कन्नडात बोलला, कारण भाऊ आमचे कन्नडा एकदम चांगले बोलायचे तेव्हा. आणि कन्नडात तो बोलला की जणू की मी तुझा मित्रच आहे. मग त्या टॉयलेटमध्ये न जाता मुंदे होगो पुढच्या टॉयलेटमध्ये ते गेले. पुढच्या टॉयलेटमध्ये गेले, टॉवेल फक्त लावला आणि तो धाडकन आवाज झाला. हे घाबरले, क्षणात घाबरल्यानंतर पाठी दरवाजा जो उघडला, यांची बोगीतील सगळी प्लेयर लोक कोणच दिसेना त्यांना. ट्रेनची इंजिन जवळजवळ 1-2 किलोमीटर सुसाट सुटलं. रुळावरसून धावत सुटले. त्यांना काय घडलं ते समजेना. आपले बरोबरची लोक कुठे गेली, कायच समजेना. मारुतीरायाने ताकद दिली त्यांना. ते पळत आले आणि बघतो तर काय, पुरे डबेच्या डबे सगळे पुलाच्या खाली पडलेले होते. आणि ते डब्यात यांचे मित्र इकडे तिकडे अकराळ विकराळ रूपात ते दिसत होते सगळे. जवळजवळ 5 प्लेयर त्या ऑन द स्पॉट कर्नाटक टीमशी गेले. आणि त्यांनी एक फोन पण तेव्हा केला नाही सावंतवाडीत की बाबा अमुक घटना घडली. पण टीव्हीच्या माध्यमातून, तेव्हा नवीन टीव्ही झालेले होते, टीव्हीच्या माध्यमातून बातमी आली की कर्नाटकची टीम अमुक हे झालेले आहे म्हणून. दुसऱ्या दिवशी महापूजा होती इकडे. आई वडील माझे बसायचे होते. आणि तेवढ्यात आमचे परिवारातले
पेपर सकाळी घेऊन इकडे आले आणि वडिलांना खुनून बाजूला घेतलं तर एका वृत्तपत्रात मोठी बातमी होती की सागर बांदेकर जबर जखमी, ट्रेन ॲक्सिडेंट झाला आणि अमुक अमुक झालेला आहे. वडील थोडे घाबरले मनातून, पण तेवढेच ते खंबीर होते. मारुती रायांवर एवढा विश्वास होता त्यांचा. आईने पण आमच्या वडिलांचा चेहरा ओळखला, काय घडलं ते मला काय घाबरायची गरज नाही. मारुती राय माझा आहे, सत्यनारायण महाराज माझ्या मुलाला काही होऊ देणार नाही. मग ती पूजा आटपून त्या ह्याच्यात त्यांनी पूजा आटोपली. ती संध्याकाळी उत्तर पूजा केली आणि बँगलोरला जायला निघाले. बँगलोरमध्ये तोपर्यंत हे प्लेयर लोक पोचलेले होते स्पेशल यांनी. तर आमच्या भावाला सागरला जरा खर्चट पण मारुती रायांनी लावून दिली नाही. तेव्हा एवढा हा मारुती राय जागृत. त्याच्या अगोदरपासून आजपर्यंत एकदम श्रद्धेने तो न चुकता हनुमान जयंतीला हजर हा होतोच. आणि मारुती राया मॅचच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून त्याला तिकडे घेऊन येतात. सध्या ते महिंद्रामध्ये आहेत, पण न चुकता ते दरवर्षी हनुमान जयंतीच्या ह्याच्यात उत्सवात सेवा करण्यासाठी म्हणून मुद्दाम येतात. हा आमचा एकदम घरगुती अनुभव आहे. आणि मारुती रायांच्या इकडे तर काय चमत्कारच घडत असतात वेळोवेळी. कधी वरती धनराट झाडी असल्या कारणाने, झाड असल्या कारणाने किंवा खडकं असल्यामुळे कधी ते मोठी खडकं येतात, कधी झाडं पडतात. पण मारुती रायाच्या कृपेनं आजपर्यंत आणि ह्याच्या पुढेपर्यंत मारुती राय कुणालाही इजा पोचू देणार नाहीत. फक्त श्रद्धेने मारुती रायांची सेवा केली पाहिजे आणि त्याचा लाभ प्रत्येकाने घेतला पाहिजे. आपण या माध्यमातून लोकांपर्यंत जी सेवा पोचवत आहेत, साक्षात मारुती राया प्रत्येकाच्या घरात पोचतोय. आणि बरेच लोक फोन करून पण सांगतात की मारुती राया खरोखर जागृत आहेत. ते येऊन सांगतात आपल्या माध्यमातून, तर सांगतात. असा मारुती राया जवळजवळ 300-350 वर्षापूर्वी आमच्या हनुमान गडावरून आलेला मारुती राया आहे. आणि प्रत्यक्ष तो वास्तव्यात आहेच आहे. तर आपण पाहिलं हा नरेंद्रावरचा मारुती. शहरात विविध ठिकाणी मारुती मंदिरं आहेत, श्रद्धेने लोक त्या ठिकाणी जातात. पण सावंतवाडी शहराचा मुकुटमणी, जसा उल्लेख बांदेकर यांनी केला, त्या मुकुटमणी असणाऱ्या या नरेंद्राच्या शिखरावरनं हा मारुती राया संपूर्ण शहराचं रक्षण करताना या ठिकाणी पाहायला मिळतोय. कॅमेरामन साहिल बागवेसह विनायक गावस, कोकणसाद लाईव्ह, सावंतवाडी. निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष, जाऊ देवाची आगावा.